हाय एव्हरीवन, मयूर सिस्टर्स कॉर्नरमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे आमच्या गावाला. गाय आहे ना, पूजेचं स्वागत आहे. माहिती 2 गाय नाही म्हटलं त्या मोबाईलमध्ये आहे. हे गाणं तर कधी नाही ऐकलं. तू जाय, तू सगळे जाय. अरे तुम्ही तिकडून झाला हो. त्यांना माहिती नाही वाटतं, ते त्या साईडने गेले. अगे एक दिवस असंच बघ काय, एक आम्ही घरूनच येत होतो. आम्ही मीच होतो वाटतं, नाही पप्पा पण होते. पहिले आमच्या मागेच आले बरं का ते माणूस, ते गाडीवाले. नंतर आमच्या पुढे ओव्हरटेक करून गेले सगळ्यांनी. सरळ का? स्ट्रॉबेरी स्वस्त झाली वाटतं आता. 50चे 2 सांगशील तरी कळतं. बघा, तुम्हाला जर स्ट्रॉबेरी घ्यायची असेल तर ह्या रोडला नक्की या. खूप स्ट्रॉबेरी विकायला असते, स्वस्तात मस्त. हा रोड म्हणजे सापुतारा रोड आहे. हा नाशिक सापुतारा रोड. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला स्ट्रॉबेरीचे स्टॉल दिसतील. कारण या भागामध्ये बहुतेक लोक स्ट्रॉबेरी करतात, त्यामुळे ह्या साईडला तुम्हाला खूप स्ट्रॉबेरी पण मिळेल बघण्यासाठी आणि विथ स्वस्त पण आहे. हे बघा आमचं शेत, इथे लावली आहे स्ट्रॉबेरी. कालच तोडून दिलेली स्ट्रॉबेरी, त्यामुळे आज जरा जास्त पिकलेली नाही. हे बघा इथे आहे. ही बघा छोटी छोटी आम्ही तोडली आहे. आणि हा इथे गहू लावलेला आहे. हा आपलाच आहे का गं? आय थिंक आमचाच आहे. आय थिंक म्हणजे मला का माहिती नाही, कारण मी आत्ता 6-7 महिन्यानंतर आलेली आहे. मग त्यामुळे ना मम्मीन ते येत असता, पण आमचं येणं जरा कमी असतं, त्यामुळे कुठे काय लावलेलं आहे ते माहिती नाही. पण हा इथे गहू लावलेला आहे आत्ताच. आणि हा आहे आमचा, तिकडे पुढेपर्यंत आहे. खालच्या साईडला पण आहे. हा खालचा पण आमचाच आहे, तिकडेपर्यंत आहे. स्ट्रॉबेरी आंबट नाही आहे बरं का, गोड लागते. काय पै उलट जोडलेले बघे काय न्यायला बघतील ना पहिले. आणि हे सर्व शेत आमचं आहे. जिथे खाली ह्या साईडला खाली दिसत असेल तुम्हाला, पूर्ण खालीपर्यंत जिथपर्यंत नजर जाते तेवढी सर्व आमचीच जमीन आहे इथे. एवढी स्ट्रॉबेरी तोडली मी, कालच तोडली ती, त्यामुळे आज कमीच होती. एवढीच तोडली मी मला खाण्यासाठी. तर आता आम्ही निघालो आहे रिटर्न वणीला जाण्यासाठी.
आम्ही वणीत पोहोचलो आहे. तर आमचा आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत.